विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. एक छोटीशी अपडेट द्यायची आहे. सीईटी सेलच्या वेबसाईटवरती ना डेट्स चेंज झालेल्या आहेत. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे जी आपली ॲडमिशन प्रोसेस आहे ना, जास्त काही मेजर चेंजेस नाही आहेत. एक एक दिवस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात एक एक दोन दिवस आपले डेट्स काय थोड्याशा चेंज झालेल्या आहेत. ओके, तुम्ही एकदा सीईटीच्या वेबसाईटवर जाऊन ते कन्फर्म करा. ओके, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की रजिस्ट्रेशनच्या डेट्स पण 2 दिवस वाढवल्यात. ऑप्शन फॉर्म आपण 28 तारखेपासून भरणार होतो, ते आता 29 तारखेपासून आहे. म्हणजे थोडक्यात जे 2 तारखेला अलॉटमेंट होणार होती 3 तारखेला आहे. म्हणजे एक एक दिवसाचा फरक आहे, पण डेट्स तुमच्याकडे हव्या आहेत. हे मी तुम्हाला काय सांगतोय, कारण आज एक पालक मला ना असे गडबडीत भेटायला आले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की 2 दिवसात तर ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, आम्हाला आत्ताच लिस्ट प्लीज करून द्या. मी जेव्हा त्यांना सांगितलं की तसं नाही आहे, ते म्हणले नाही सर, सगळे चेंजेस झाले, 2 दिवसात तर लिस्ट भरायच्या. कुणी सांगितलं त्यांना, तर त्यांनी असाच कोणाकडून ऐकलं होतं. माझं म्हणणं काय बघा तुम्हाला, की तुम्ही सीईटी सेलचं जी वेबसाईट आहे ना, त्यावर ऑफिशियली जेव्हा चेंजेस होतील तेव्हा तुम्ही त्या बघितल्याच पाहिजे. ओके, ठीक आहे. म्हणजे छोटीशीच अपडेट मला द्यायची होती. पण त्याचबरोबर मला काय सांगायचं आहे बघा, की ऑप्शन फॉर्म भरताना विनाकारण मुलं तणाव निर्माण करतायत. जस्ट मी एक सांगतो बघा, ऑफलाईन क्लासेस सुरू आहेत. माझ्याकडं नवीन बॅच 12वीची यायला पण सुरुवात झालेली आहे. ओके, ज्यांची नेक्स्ट इयर सीईटी आहे. सहज मी त्यांना विचारलं की 97% हा स्कोर कसा वाटतोय. ओके, मुलं म्हटले नो डाऊट बेस्ट स्कोर आहे. मी त्यांना म्हटलं पण 97ला गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे जे बेस्ट कॉलेजेस आहेत म्हणूया आपण, VJTI, COAP किंवा प्रायव्हेटमध्ये जे बेस्ट आहेत म्हणूया आपण, PICT मिळणार नाही. ओके, मुलांच्या चेहऱ्यावर थोडासा तणाव निर्माण झाला. मग मी त्यांना विचारलं 99% 99.0 हा स्कोर कसा आहे. ओके, मुलं म्हणली बेस्टच आहे ना, पाहिजे ते कॉलेज मिळणार नाही. तुम्ही चेक करा, 99.0ला VJTI, COAP, CS ब्रांच मिळत नाहीये. मुलांच्या मनात पुन्हा थोडासा तणाव निर्माण झाला. पण मी तुम्हाला सांगू का, मला हेच तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करायचं आहे की 97 हा बेस्ट स्कोर आहे. मी तर म्हणतो 91, 92 हा सुद्धा 92% सुद्धा बेस्ट स्कोर आहे. फक्त एक काम करा की तुमचा ऑप्शन फॉर्म भरत असताना, ओके, मान्य आहे एवढ्या स्कोरला ठीक आहे टॉपचं VJTI मिळणार नाही, पण मला एक सांगा ना की 60च मुलांना ते मिळणार आहे ना, सगळ्यांना मिळणार आहे का, नाही आहे. त्यामुळे विनाकारण तणाव निर्माण करू नका. एक छोटीशी सजेशन राहील की स्कोर तुमचा जो स्कोर आहे ना बेस्ट आहे. तुम्ही कष्ट करून तेवढे मार्क मिळवलेत, बेस्ट आहे. तुम्ही काय करा की त्या पर्सेंटाईलला जे बेस्ट कॉलेज मिळवता येईल ते मिळवा. आता हे बेस्ट कॉलेज म्हणजे काय तुमच्या दृष्टीकोनातून माहिती आहे, ते पुण्यातलं पाहिजे मॅक्सिमम, तसं पण काय नाही. रामदेव बाबा कॉलेज तुम्हाला माहिती आहे नागपूरचं बेस्टच आहे. त्या आता विदर्भ नागपूर हा जो भाग आहे ना, इकडच्या कॉलेजबद्दल मला जास्त माहिती नाही, तेव्हा तुम्ही माझ्या व्हिडिओत बघितला असेल, जास्त मी तिकडे बोलत नाही. पण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो आपण, तर मी तुम्हाला सांगू का, बेस्ट कॉलेज तुमच्या दृष्टीकोनातून कुठलं असतं की प्लेसमेंट पाहिजे. पहिली गोष्ट, थोड्यापूर्वी काय होतं की गव्हर्नमेंट कॉलेज म्हणलं की बेस्ट कॉलेज असायचं. ओके, पण आता तसं होत नाही आहे. तुम्हाला माहिती आहे कराडचं मेरिट खाली येतं आहे, अवसरीचं पण खूपच खाली येतं आहे, तुम्हाला माहितीच आहे. मेन पॉईंट काय, जे तुम्हाला पर्सेंटाईल मिळालं ना त्यात बेस्ट कॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा, त्याप्रमाणे ऑप्शन फॉर्म भरा. ही पहिली सूचना. आणखी आता अजून एक सूचना मला तुम्हाला द्यायचं आहे, सजेशन द्यायचं आहे की समजा ठीक आहे जर 90% असेल, 90 to 95, तर पुण्यातले जे 10-12 बेस्ट कॉलेजेस आहेत ना, हे तुमच्या लिस्टमध्ये ऑब्व्हियसली येणार आहेत. तुम्ही प्लीज, मी अगोदर सांगितलं तर परत सांगतोय, पर्सनली त्या कॉलेजेसना व्हिजिट द्या. आपल्याकडं अजून 4-5 दिवस किंवा 1 आठवडा वेळ आहे. जेव्हा पर्सनली तुम्ही व्हिजिट द्याल ना, एखादं कॉलेज तुम्हाला नक्की आवडेल. एखादं कॉलेज तुम्ही रिजेक्ट सुद्धा करू शकता. म्हणजे मला हे का सांगायचं आहे, कारण दरवर्षी असं होतं, मुलं कॉलेज न बघता ऑप्शन फॉर्ममध्ये ते कॉलेज घेतात, तिथं मिळाल्यानंतर तिथं गेल्यानंतर पुन्हा त्यांना रिअलाइज होतं की हे कॉलेज मला नको आहे, पुन्हा रिपीट करत बसतात. मग असं करायचं नाही आहे. ओके, मग मेन अपडेट द्यायची होती मी तुम्हाला दिलेली आहे. डेट्स चेंज झालेत, थोडं कन्फर्म करा. दुसरं काय, ऑप्शन फॉर्म व्यवस्थित भरा. सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच तुम्हाला की नुसतंच हो. आणखीन एक बरं का, दुसऱ्या कुठल्या आपल्या मित्राचा ऑप्शन फॉर्म आहे तसा कॉपी करू नका. ओके, बघा मेरिट जे आहे ना ते कास्टनुसार चेंज होतंय. ओके, बऱ्याचशा गोष्टी असतात, लक्षात घ्या, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगवेगळी असते. त्यामुळं मित्राची जी काय ऑप्शन फॉर्म आहे तो आहे तसा तुम्ही कॉपी करू नका. स्वतःहून पण भरू नका. सजेशन हे घेतलंच पाहिजे, लक्षात घ्या. बघा
सिनियर्स हजारो आहेत तुम्हाला मदत करायला. सेकंड थर्ड इयरची मुलं नाही, प्रॉपर गायडन्स देतात. लक्षात घ्या ना सल्ला, ऐका दोघा तिकडून काय त्यांच्याकडून सजेशन येतात का बघा, आणि मग तुमचा ऑप्शन फॉर्म परफेक्ट तयार झाला की तो फिल करा. ओके, माझा हा छोटासा व्हिडिओ थांबवतोय. 1,00,000 सबस्क्रायबरसाठी 100 सबस्क्रायबर कमी आहेत. आज रात्री ते नक्की कंप्लीट होतील. तुमचे मी आभार मानतोय परत एकदा. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.